Welcome back. In last video, we have discussed about our first chapter, that is op-amp. In that lecture, I have completed total op-amp, all its application, linear, non-linear. We again revise that topic for your understanding. In this lecture, we will start our next chapter, that is electronic timer. What is timer? Timer is an electronic circuit which is used in industry to control the time related applications. For example, if we have to switch on or switch off the machine at certain time, then instead of controlling it manually, we can control it with the help of electronic device or circuit. That device or circuit is known as electronic timer. लक्षात घ्या, इलेक्ट्रॉनिक्स टायमर हे इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन आहे. इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. तुम्ही मोबाईलमध्ये पहा किंवा कुठल्याही इलेक्ट्रॉनिक गॅजेटमध्ये पहा, जिथे वेळेसंबंधी कार्याचे नियंत्रण करावयाचे असते किंवा वेळेसंबंधित मोजमापन करावयाचे असते, अशा ठिकाणी आपण इलेक्ट्रॉनिक टायमरचा वापर करतो. या चॅप्टरमध्ये तुम्ही काय शिकणार आहात? लक्षात घ्या, या चॅप्टरमध्ये तुम्ही एक IC शिकणार आहात, IC 555. जसं आपण op-amp IC 741 शिकलो, op-ampच्या साह्याने वेगवेगळे ॲप्लिकेशन आपल्याला तयार करता येतात, तसंच हा इलेक्ट्रॉनिक्स विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि सोपा IC आहे. हा IC टायमर 555 आपण ह्या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. बट बिफोर गोइंग टू स्टार्ट this IC or this chapter, we must know something about or background of this topic. In this chapter, we have to study multivibrators. In this chapter, we have to know flip-flops. Therefore, directly starting with electronics timer, my objective of this lecture is to give some awareness about the related topics to the timer. These are some figures that we have to study in this chapter. We'll see all these figures later on. Right now, we'll discuss multivibrator. What is multivibrator? Yes, guys, multivibrator म्हणजे काय ते जर तुम्हाला समजलं तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. What is multivibrator? Multivibrator is electronic circuit which is capable of generating clock pulse. That is, with the help of multivibrator, we can generate what? Clock pulse. लक्षात घ्या, इथं मी नवीन शब्द वापरला, क्लॉक पल्स. इथं दिसतंय तुम्हाला, हे जे दाखवलेलं आहे, मी पहा आकृतीमध्ये हे जे दाखवलेलं आहे, दिस इज युअर क्लॉक पल्स. ही क्लॉक पल्स तयार करण्यासाठी आपण मल्टीव्हायब्रेटर वापरतो. इन सिंपल वर्ड्स, multivibrator is nothing but the oscillatory circuit which gives 0 and 1 output. लक्षात घ्या, आपण डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स 11वीत शिकलेलो आहोत. त्यामध्ये 0 and 1 काय असतं तुम्हाला माहिती आहे. हे 0 and 1च्या स्वरूपात आउटपुट देणारं जे सर्किट आहे, दॅट इज मल्टीव्हायब्रेटर. Multivibrator produce the multiple vibration of fundamental frequencies. इथे लक्षात एकदम सोप्या शब्दात मी सांगितलं. There are 3 types of multivibrators. मल्टीव्हायब्रेटरचे किती प्रकार पडतात? 3 प्रकार. पण टेबल मी इथं दाखवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर, अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर आणि बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. इलेक्ट्रॉनिक्स इज व्हेरी सिम्पल. इलेक्ट्रॉनिक्स फार सोपं असतं.
त्याचं नाव त्याचं काम सांगतं. आपल्यासारखं नाही, नाव काहीतरी काम वेगळंच काहीतरी. इथं प्रत्येक सर्किट किंवा डिव्हाइसला दिलेलं काम त्याचं काही ना काही काम सांगतं. दिलेलं जे नाव आहे ते काही ना काही त्याचं काम सांगते, लक्षात घ्या. मोनोस्टेबल पहा, मोनो म्हणजे एक, स्टेबल म्हणजे स्थायी. इन मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर देर इज वन स्टेट स्टेबल. लक्षात घ्या, इफ देर इज वन स्टेट स्टेबल then that is monostable. If there both states are stable then bistable. लक्षात घ्या, एकच अवस्था स्टेबल किंवा स्थायी असेल तर त्याला मोनोस्टेबल म्हणायचं. दोन्ही अवस्था स्टेबल किंवा स्थायी असतील तर त्याला बायस्टेबल म्हणायचं. आणि एकही अवस्था स्टेबल नसेल म्हणजे तो कंटिन्युअसली 0-1-0-1-0-1 होत असेल, it is continuously varying its output. See here, 1-0-1-0-1-0, then it is known as a stable multivibrator. If there is one state stable and another state is unstable, then it is known as monostable. इथं पहा, मोनोस्टेबल. जस्ट कन्सिडर की या मोनोस्टेबल मध्ये आपल्याला माहिती की तिथं दोन स्टेट असतात, 0 अँड 1. समजा त्याची 0 स्टेट ही परमनंट स्टेबल स्टेट आहे. 0 स्टेट काय आहे त्याची? परमनंट, म्हणजे एक स्टेट त्याची स्टेबल आहे. कोणती? 0. ओके, 0 स्टेट त्याची परमनंट स्टेबल स्टेट आहे. मग त्याची टेम्पररी स्टेट कोणती? 1. देन व्हेन वी अप्लाय ट्रिगर पल्स, सी here I am applying trigger pulse. Just by applying trigger pulse it changes its state. तो त्याची अवस्था बदलतो. कशी बदलतो? आधी तो 0 होता, आता काय होईल? 1 होईल. It will now change its state and goes to 1. आता तो 1 ला जातो. It remains there for certain time. See here, ती एवढ्या वेळाकरिता तो त्या 1 अवस्थेत राहील. त्यानंतर काय होईल? ॲटोमॅटिकली इट गोज टू 0. लक्षात घ्या, मी जे सांगतोय ते समजून घ्या. समजा आपलं पोट रिकामे असणे ही आपली परमनंट स्टेबल स्टेट आहे. म्हणजे आपलं पोट कसं आहे? खाली आहे, रिकाम आहे, परमनंट स्टेबल स्टेट. यू आर अप्लाइंग ट्रिगर द्या, तुम्ही ट्रिगर लावली, तुम्ही जेवण केलं. ओके, जेवण केलं म्हणजे काय केलं? तुम्ही ट्रिगर लावली, बरोबर आहे. काल उपवास होता एकादशीचा, थोडासा नाश्ता केला म्हणजे ट्रिगर छोटी होती. 4 वाजता मला पुन्हा भूक लागली. येते लक्षात मी काय म्हणतोय? याचा अर्थ तो 0 वरून 1 वर आल्यानंतर 1 स्टेटला किती वेळ राहील हे कशावर डिपेंड करेल? यस, त्याच्या ट्रिगरवरती डिपेंड करेल. येते लक्षात? मग 0 लेवलला तो होता आधी, म्हणजे त्याचं पोट रिकामं ही 0 लेवलला आहे. आपण ट्रिगर लावली, it changes its state, it goes to 1, it remains in one state up to which केव्हापर्यंत? it depends on the trigger pulse. नंतर तो ॲटोमॅटिक 0 होतो. पहा, आपलं पोट पुन्हा रिकामं झालं, खाली झालं. ओके, मला भूक लागली, मग मी काय केलं? पुन्हा काहीतरी नाश्ता केला. नाश्ता केला म्हणजे मी काय लावली? यस, ट्रिगर लावली. पुन्हा तो त्याची अवस्था काय करेल? बदलेल आणि 0चं काय होईल? 1 होईल. येतं लक्षात? म्हणजे या ठिकाणी एक स्टेट ही स्टेबल स्टेट असते, दुसरी जी स्टेट असते ती अनस्टेबल किंवा अनस्टेबल असते. म्हणजे 0 जर त्याची परमनंट स्टेबल स्टेट आहे तर 1 त्याची अनस्टेबल स्टेट आहे. स्थायी अवस्था 0, अस्थायी अवस्था 1. स्थायी अवस्थेतून अस्थायी अवस्थेत जाण्याकरिता to change its state from permanent stable state to temporary stable state, we need trigger. Note here, we need what? Trigger. म्हणजे मोनोस्टेबल मध्ये आपल्याला ट्रिगरची आवश्यकता भासते. एक ट्रिगर दिलं की तो 0चं 1 होतो, तो 1 काही काळ राहतो आणि ॲटोमॅटिकली 0ला येतो. पुन्हा जर तुम्हाला 1 करायचं असेल तर यस, पुन्हा तुम्हाला ट्रिगर लावणं आवश्यक आहे. म्हणजेच काय? पाहिजे मी दिलेलं आहे, इट हॅज ओनली 1 स्टेबल स्टेट.
When triggered, it changes its state. बरोबर आहे. Changes its state for specific time period, विशिष्ट टाइम पिरियड, अँड इट डिपेंड्स ऑन व्हॉट ट्रिगर. लक्षात येते. आणि तुम्हाला एक पल्स मिळते. ही पहा, ही पल्स कम्प्लीट पण 0 होतं. आता हा 1 किती वेळ राहील हे कोणी ठरवलं? ट्रिगरने. आता 1चा ॲटोमॅटिक काय झाला? 0. 1चा 0साठी आपल्याला ट्रिगरची आवश्यकता नसते. नोट दिस पॉइंट. That is, in monostable multivibrator, we need only one trigger pulse to change its permanent stable state to the temporary stable state. त्याला permanent stable state वरून टेम्पररी स्टेबल स्टेटला नेण्याकरिता फक्त तुम्हाला एक ट्रिगरची आवश्यकता असते. टेम्पररी स्टेबल स्टेट कडून म्हणजे 1 कडून 0 कडे येण्यासाठी, म्हणजे परमनंट स्टेबल स्टेट कडे येण्यासाठी तुम्हाला ट्रिगरची आवश्यकता नसते. हे लक्षात घ्या. म्हणून या मल्टीव्हायब्रेटरला मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर असं म्हणतात. मित्रांनो, हा मल्टीव्हायब्रेटर म्हणजे मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर हा टायमर म्हणून वापरतात. आपण जे काही शिकणार आहोत ते कोणतं मल्टीव्हायब्रेटर शिकतोय आपण? मोनोस्टेबल. बाकीचे शिकायचेच आपल्याला. बट इन इलेक्ट्रॉनिक्स ॲप्लिकेशन, whenever we need to control the appliances or devices to control its time period, then we have to use monostable multivibrator. Got it? दुसरं जे मल्टीव्हायब्रेटर आहे ते अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. अस्टेबल म्हणजे काय? त्याच्या दोन्ही स्टेट या अनस्टेबल असतात. दॅट इज देर इज नो परमनंट स्टेबल स्टेट. 0-1 0-1 घड्याळाचा लोलक कसा असतो पा? 0-1 पुन्हा 0-1. त्याला आपल्याला काही ट्रिगर द्यायला लागते नाही. 0-1 कंटिन्युअस तो स्विंग होतो. 0-1 0-1 होत जातो. इथं पण मी दाखवलेलं आहे 0-1 0-1 0-1 0-1. Such type of multivibrator of which both the states are unstable is known as astable multivibrator. That is, there is no stable state. If there is no stable state, then we do not need or require any trigger to change its state. It automatically changes its state. तो त्याची अवस्था बदलून घेतो. त्याला आपल्याला कुठल्याही प्रकारची ट्रिगर लावायची गरज भासत नाही. म्हणजेच हा एक प्रकारचा फ्री रनिंग ऑसिलेटर आहे. लक्षात घ्या. रिकाम्या जागेसाठी प्रश्न विचारला जातो तुम्हाला. अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर इज डॅश डॅश टाईप ऑफ मल्टीव्हायब्रेटर. फ्री रनिंग ऑसिलेटर टाईप मल्टीव्हायब्रेटर. लक्षात येत आहे. मुक्त धाव डोली. एकदा तुम्ही त्या अस्टेबल मल्टीव्हायब्रेटरला सुरू केलं की त्याचं आउटपुट कंटिन्युअसली 0-1 0-1 0-1 होऊ शकतं. गणपतीचे दिवस येत आहेत. गणपतीची लाइटिंग करायची. आपल्याला तिथं अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर लावलं की त्याची लाइटिंग जी येते ऑन ऑफ ऑन ऑफ ऑन ऑफ करता येते. ओके. दिस इज युअर अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. येते लक्षात. ट्रिगरची आवश्यकता नाही. बरोबर आहे की नाही? याचा उपयोग क्लॉक जनरेट करण्यासाठी. मी मगाशी सांगितलं होतं की फ्लिप फ्लॉप आपल्याला शिकायचं आहे. फ्लिप फ्लॉपमध्ये क्लॉक काय असते ते आपण सांगू. तर क्लॉक जनरेट करण्यासाठी, क्लॉक पल्सेस तयार करण्यासाठी, स्क्वेअर वेव्ह पल्सेस तयार करण्यासाठी आपण अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर वापरतो. टायमर 555 वापरून मोनोस्टेबल तयार करता येतो, अस्टेबल तयार करता येतो. तिसरा जो प्रकार आहे मल्टीव्हायब्रेटरचा, दॅट इज युअर बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. What is bistable? If you understand or you know the function of monostable, then there is no need to explain bistable. In monostable, there is one stable state. In bistable, yes, there is two stable states. That is, both the states are stable. दोन्ही अवस्था काय त्याच्या? स्टेबल आहेत. आपला हा लाईट आहे. मी आता लाईट लावलेला आहे. तो ऑन केला. मी ऑन करताना त्याला काय लावली? ट्रिगर. तो आता ऑन झाला. जोपर्यंत मी तो लाईट ऑफ करत नाही तोपर्यंत लाईट ऑफ होईल का? नाही. आता मी दुसरी ट्रिगर लावली, त्याला ऑफ केलं. आता तो ऑफच जाईल. जोपर्यंत मी त्याला पुन्हा ट्रिगर लावून काय करत नाही? ऑन करत नाही. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फंडा इन बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. बोथ द स्टेट्स आर परमनंटली स्टेबल. देअर वी नीड टू ट्रिगर पल्सेस. 2 ट्रिगर पल्सेस लागतात, ही आणि ही. आलं लक्षात. आणि ह्या बायस्टेबल मल्टीव्हायब्रेटरचा उपयोग आपण फ्लिप फ्लॉप मध्ये करतो.